हाय फ्रेंड्स, कसे आहात? माझं नाव माधुरी मारपदे, तुमचं मी चॅनल स्वागत आहे. सॉरी, मी 3-4 महिने व्हिडिओ अपलोड नाही केले. माझा जरा हेल्थचा प्रॉब्लेम होता, सो तुम्हाला रिकवर व्हायला टाईम लागला. मी अजूनसुद्धा रिकवर होते, पण खूप महिने झाले मी टाकले नाही, म्हणून मी आज व्हिडिओ टाकते. सो माझी एनर्जी कमी वाटली, मी डाऊन वाटले, तर प्लीज समजून घ्या, ठीक आहे? तर आज आपण ऑरेंज जेलबद्दल बोलणार आहोत, तर व्हिडिओ स्टार्ट करूया. ठीक आहे, तर आज आपल्याकडे आहे गुड वाईब्सचा रिफ्रेशिंग ऑरेंज फेस जेल. दिसते आज लाईट डिम आहे. ऍक्च्युली माझा रिंग लाईट खराब झाला आहे, सो त्यामुळे जी घरात लाईट आहे त्यावरच व्हिडिओ बनवावा लागत आहे, तो त्यासाठी सुद्धा सॉरी. तर हा गुड वाईब्सचा रिफ्रेशिंग फेस जेल आहे, यावरती मेन्शन केलं आहे की हा फेस जेल आहे. सो तुम्ही फक्त हा फेसवर वापरा. काही काही जण असतात की त्यात मेन्शन केलं आहे तरी सुद्धा ते बॉडीला लावतात, तर तुम्ही असं करू नका, ठीक आहे? जे प्रॉडक्ट्स बॉडीसाठी असतात किंवा हेअरसाठी असतात, ज्यावरती मेन्शन केलेलं असतं की तुम्ही बॉडीला हेअर्सला लावा, पण ह्यात असं मेन्शन केलं आहे की फेसला लावतो, फक्त फेसलाच लावा, ठीक आहे? तर ह्याच्या पॅकेजिंगबद्दल बोलूया. तर ह्याची पॅकेजिंग आहे प्लास्टिकचा कंटेनर आहे हा, आणि गोल्डन झाकण आहे, आणि हे मस्त झाकण आहे का, मस्त गोल्डन गोल्डन वाटतं, मला खूप आवडतं हे, दिसतं, ठीक आहे? तर ह्याच्या प्राईसबद्दल बोलूया. तर ह्याची प्राईस आहे 175 रुपये, आणि हा 50 ग्रामचा आहे. तर तुम्हाला पर्पल वरती किंवा जी गोल्ड वाईब्सची साईट आहे त्याच्यावरती तुम्हाला ऑफरमध्ये भेटून जाईल. 150 समथिंग भेटेल. जर 150 नाही भेटला तर तुम्हाला याच्यासोबत काही ना काही फ्री भेटेल, कारण की पर्पलवरती ऑफर्स चालू असतात, तर तुम्ही चेक करून घ्या, ठीक आहे? तर हा आहे नो पॅरेबिन, नो मिनरल, नो सल्फेट, नो ॲनिमल टेस्टिंग. म्हणजे ह्या प्रॉडक्टसाठी कोणत्या प्राण्यावरती प्रयोग केले नाही आहे, तर ही चांगली गोष्ट आहे, ठीक आहे? तर याचे इन्ग्रेडियंट्सबद्दल बोलूया. तर याचे इन्ग्रेडियंट्स आहे प्युरिफाईंग वॉटर, ग्लिसरीन, ऑरेंज एक्स्ट्रॅक्ट, पोमिग्रेनेट एक्स्ट्रॅक्ट, रोज एक्स्ट्रॅक्ट, मलबरीन, पप्पाय एक्स्ट्रॅक्ट, परफ्यूम आणि कलर, ठीक आहे? म्हणजे हा 100% प्युअर नाही म्हणता येणार, हा ह्यामध्ये केमिकल्स नाही आहेत, पण असे केमिकल्स आहेत जे आपल्याला हार्म करणार नाही, ठीक आहे? आणि स्किन टाईप बद्दल बोलायला तर ह्यामध्ये मेन्शन आहे की हा ऑल स्किन टाईप आहे. सो तुमची जर सेन्सिटिव्ह स्किन असेल तर तुम्ही आधी पॅच टेस्ट करून घ्या, इथे मानेला लावून घ्या, तर तुम्हाला रेडनेस आले, बबल्स आले किंवा खाज आली, सो ह्याचा अर्थ की ते तुम्हाला सूट नाही होते, मग तुम्ही तिथेच यूज करणं स्टॉप करा. कारण की इथे झालं तर ठीक आहे, आपण ऍडजस्ट करू शकतो, पण जर पूर्ण फेसला आलं तर किती मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, त्यामुळे तुम्ही ते रिस्क घेऊ नका, तुम्ही पॅच टेस्टच करून घ्या, ठीक आहे? कारण ह्यात कलर आहे आणि परफ्यूम आहे, आणि सेन्सिटिव्हवाल्यांना हे सूट नाही होत, सो त्यामुळे मी सजेस्ट करते, ठीक आहे? आणि हा ऍक्च्युली मला सूट होतो, माझी ऑइली स्किन आहे मला सूट होतो, माझ्या हस्बंडची पण ऑइली स्किन आहे पण त्यांना सूट नाही होत. आय डोंट नो का, आमच्या दोघांची ऑइली असून सुद्धा त्यांना सूट नाही होत. त्यांना फेस रेडनेस फील होतो त्यांचा हा लावलं की, सो त्यामुळे मीच हा फक्त यूज करते, ते यूज नाही करत, ठीक आहे? तर ह्याच्या शेल्फ लाईफबद्दल बोलले तर ह्याची शेल्फ लाईफ आहे 2 वर्ष. 2 वर्ष एवढ्या छोट्याशा डिब्ब्यासाठी खूप जास्त, इझिली संपून जाईल, मॅक्स टू मॅक्स सामान्यातच संपून जाईल. तुमचा कमी वापर असला तरी सुद्धा, कारण की छोटीशीच आहे ना, सो त्यामुळे, ठीक आहे? तर ह्यामध्ये मेन्शन केलं आहे की ह्यामध्ये विटॅमिन सी आहे, अँटीऑक्सिडंट आहे, सो त्यामुळे ते तुमच्या फेसवरती ब्राईटनिंगचं काम करतं, ह्याने तुमची त्वचा ग्लो होते, असं ह्यामध्ये मेन्शन केलं आहे. सो ज्यांना अँटीऑक्सिडंटचा अर्थ नाही, मी त्यांना सांगते की अँटीऑक्सिडंट असे तत्व असतात किंवा घटक असतात जे आपल्या बॉडीमधला जी कचरा असते, जी घाण असतं, ते बाहेर टाकतं. सो म्हणजे जसं एक्झाम्पल म्हणून तुम्ही स्वेटिंग घ्या, स्वेटिंग बघा, आपण काम करत असलो की आपल्या काममध्ये म्हणजे बॉडीमध्ये
घाणसा असते तिथे बाहेर काढायचं काम करतं. तसंच हे प्रॉडक्ट सुद्धा म्हणजे हे किंवा कोणतंही अँटीऑक्सिडंट प्रॉडक्ट असेल ते तेच काम करते की ते आपण फेसला लावल्यावर तिथे आपल्या फेसमध्ये जे तेल आहे जी घाण आहे ते बाहेर काढतं आणि त्यामुळे ते आपली त्वचा आतून निखून येते त्यामुळे तो ग्लो येतो आपल्या फेसला. त्याचं चालतं अँटीऑक्सिडंट असं असतं. ठीक आहे. तर आपण जेल का यूज करावे तर जेल यासाठी यूज करावे की ते आपल्या स्किनला हायड्रेट करतं आपल्या स्किन स्किनला ते मॉइश्चर करतं. आता मॉइश्चरायझरचा अर्थ हेच असतं की ते आपल्या फेसला हायड्रेट करतं. पण दोन प्रकारचे मॉइश्चरायझर असतात एक क्रीमवालं मॉइश्चरायझर आणि एक वॉटर बेस्ड. आता जेल असतात ते वॉटर बेस्ड मॉइश्चरायझर असतात आणि क्रीमवाले असतात ते थिक असतात घट्ट असतात ते पटकन ऑब्झर्व होत नाही ते क्रीमी मॉइश्चरायझर. आणि जे जेल असतात त्यावरती म्हणजे ते पाण्याने बनलेले असतात वॉटरी असतात तर त्यामुळे ते स्किनमध्ये पटकन ऑब्झर्व होतात. सो असे दोन प्रकारचे असतात. तो मला क्रीमीवाले सूट नाही होत कारण की माझी ऑइली स्किन आहे स्वेटिंग स्किन आहे सो माझे ते बाहेर येतात पटकन. सो त्यामुळे मी मोस्टली तर जेलवालेच मॉइश्चरायझर यूज करते. मॅक्सिमम तर मी जेलच यूज करते कारण मला बाकी कोणतं सूट होत नाही. ऍक्च्युली मला मॉइश्चरायझर आवडतच नाही पण मला रिव्ह्यू द्यायचा म्हणून मी ट्राय केला आणि आज चांगला आहे लाईट वेट आहे मस्त आहे लगेच स्किनमध्ये ऑब्झर्व होतो आणि तुम्हाला असं फील पण नाही होणार की तुम्ही काही लावलं. आता काही काही मॉइश्चरायझर लावले की असंच फील होतं की म्हणजे जड वाटतो चेहरा अक्षरशः. मी एक दोन यूज केले आहेत आणि मला तसं फील झालं आहे पण हा लावला की असं काही होत नाही खूप लाईट वेट आहे पटकन जातो स्किनमध्ये आणि लगेच स्किनमध्ये ऑब्झर्व होतो. कुठे असं नाही का की हा इथे अजून मसाज करावी लागेल अजून ऑब्झर्व झाला नाही असं नाहीये पटकन मसाज येतो. तुम्ही मसाज नाही केली तुम्ही 2 मिनिटं फॅन सोबत राहिलात तरी तो ऑटोमॅटिक ऑब्झर्व होऊन जातो एवढा लाईट वेट आहे. ठीक आहे. तर जेल आपण यासाठी यूज करावं कारण ते आपल्या स्किनमध्ये मॉइश्चरायझरचं काम करतं. मॉइश्चरायझर म्हणजे अर्थातच आपल्या फेसला ते ड्राय होण्यापासून वाचवतं. आणि मी तुम्हाला एक सांगते की ड्राय स्किनवाले असतात ना त्यांच्या स्किनमध्ये ब्लड सर्क्युलेशन कमी असतं आणि जे ऑइली स्किनवाले असतात त्यांच्या स्किनमध्ये ब्लड सर्क्युलेशन चांगलं असतं खूप चांगलं असतं त्यामुळे त्यांच्या फेसवरती ऑइल येतं आणि ड्रायवाल्यांचं सर्क्युलेशन कमी असतं त्यांच्या फेसवरती रुखा सुखा पण असतो. सो असं असतं आणि नॉर्मलवाल्यामध्ये तर नॉर्मलच असं सगळं त्यांचं काय हेच नाही आहे. सो त्यामुळे तुम्हाला तुमचं म्हणजे जेल किंवा मॉइश्चरायझर म्हणा काही म्हणा ते तुम्ही स्किनवरती यूज करत राहा तर तुम्ही कसं मसाज देणार मग त्याने तुमचं ब्लड सर्क्युलेशन वाढतं आणि त्याने तुमच्या स्किनला नॉर्मल व्हायला मदत मिळते म्हणून मॉइश्चरायझर किंवा जेल असं यूज करायचं असतं. ठीक आहे. तर हे तुम्ही कधी यूज करू तर हे तुम्ही सकाळ संध्याकाळी कधीही यूज करू शकता तुमचा जसा स्किन केअर रुटीन असेल. आता मी मोस्टली तर रात्रीच स्किन केअर करते कारण दिवसभरती कामं असतात किंवा कामं नसले तरीही घाम येतोच मला तर येतोच. सो मी रात्री झोपण्याच्या आधीच यूज करते हा माझ्या स्किन केअर रुटीनमध्ये आहे हा. ठीक आहे. आणि हा कसा यूज करायचा तर तुम्ही हा यूज करायच्या आधीच फेस वॉश करून घ्या. तुम्ही क्लीन करून नका कारण की आपल्या फेसमध्ये कुठे ना कुठे घाण असते. सो तुम्ही जरी क्लीन केला फेस वाईप्सने म्हणा किंवा मायसलर वॉटरने म्हणा तरीसुद्धा तुम्ही फेस वॉश करा डबल क्लीन करत जा फेस वॉश म्हणजे तुम्हाला फेसवरती कुठे घाण राहणार नाही असं म्हणजे डाऊट राहणार नाही मनामध्ये. ठीक आहे. आणि तो फेस क्लीन झाल्यावरती तुम्ही टोनर मारा फेसवरती. फेस नेहमी वॉश केल्यावरती टोनर मारायचं कारण की आपले पोर्स क्लोज होण्यासाठी आपण टोनर यूज करतो आणि पोर्स अजून मोठे होऊ नये किंवा होऊ नये त्यासाठी सुद्धा टोनर यूज करतात. मी माझ्या टोनरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही व्हिडिओ चेक करू शकता. तर टोनर मारून झाला की तो सुकून झाल्यावरती तुम्ही हा डॉट डॉट्स असं करून फेसवरती लावतो. आपण क्रीम म्हणा काही म्हणा कसं लावतो डॉट डॉट करून तसंच तुम्ही लावून थोडं मसाज करून मग पुढे तुमची जी स्किन केअर रुटीन आहे ते तुम्ही कंटिन्यू करू शकता. मग हा तुम्ही डेली यूज करा. असं कोणतंच प्रॉडक्ट नाही आहे की जे 1-2 दिवसामध्ये इफेक्ट देतं त्याला मॅक्स टू मॅक्स 15-20 दिवस लागतातच.
ठीक आहे. आणि जरुरी नाही आहे की समजा मला 2-3 दिवसात फरक आला मग तुम्हाला सुद्धा येईलच असं जरुरी नाही आहे. काही काहींना इफेक्ट पडतो, काही काहींना नाही पडत. सो मला हा इफेक्ट देतो, मला चांगलं वाटलं, लाईट वेट आहे, मस्त आहे. सॉरी मी प्रॉडक्टबद्दल सांगितलं नाही. तर आलं असं झाकण आहे, काळं झाकण आहे. आणि हे बघा प्रॉडक्ट दिसतंय तुम्हाला, हे बघा इथे वरती आहे. सॉरी लाईट कमी आहे. हे बघा इथे आहे, मी दाखवते. ह्याचा वास आहे ना असं, जे ऑरेंज कसं संत्र्याचा ज्यूस पितो तशा टाईपचा आहे, असं आहे. कलर पण तसाच आहे, ऑरेंज सारखाच आहे आणि वॉटरी आहे. पटकन ऑब्झर्व होतो स्किनमध्ये, थोडी मसाज करावीच लागते. ठीक आहे, हा बघा लगेच होतो, खूप मस्त आहे, लाईट वेट आहे, आय लव इट. तुम्ही पण ट्राय करून बघा. मी ॲक्च्युली हे छोटंसं ह्यासाठी ठेवलं आहे कारण की मला रिव्ह्यू द्यायचं होतं. मी असं तर संपवणार होते पण म्हटलं नको व्हिडिओ काढते. तर हा माझा रिव्ह्यू आहे. तर तुम्हाला कोणत्या प्रॉडक्ट्सबद्दल माहिती पाहिजे असेल किंवा काय जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही मला सांगू शकता. मी ते प्रॉडक्ट यूज करून त्याच्यावरती व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन. ठीक आहे, तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय.